नाही. लग्न केलं त्या मुलाचं आणि लग्न झाल्यानंतर तरी सुद्धा ती पोरग रामकृष्ण आहे. बापानं असं केलं, म्हणला एक सांभाळतो 2 सांभाळायची बारी झाली. त्या दोघांना चौथं ठेवलं. बायकोनं सांगितलं, हे बघा तुमच्या बापानं आपल्याला बाजूला काढले, मग आता कमवून आणा, नाहीतर मी माहेरला निघून जाईन. मग ती बेहलं. तरी सुद्धा ती म्हणते रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. खुणवूनच सांगितले मी निघाले. रस्सी घेतली, कोराड घेतली, पोरग बाहेर गेलं. त्याला वाटलं आता नवरा कमवायला लागला. कुठला आले ह्याला तेच पाहिजे. हे गेलं बाहेर आणि एका साईडला जाऊन एका झाडावरती निवांत बसलं. काय करत होत? रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जप सुरू केला. त्याला इतका जप सुरू केला की भगवंत झाला आणि भगवंतानं पंढरपूर सोडलं आणि त्याच्याकडे यायला लागला. त्याला तर तुम्ही म्हणजे कुठे निघालाय? म्हणजे मी मोठ्या भक्ताकडे निघालो, मला पण यायचंय. पांडुरंगानं सांगितलं संपूर्ण दागिने अंगावर घाला आणि मगच माझ्याकडे या. रथ सजावला. भगवंतानं सगळे दागिने घेतले. सुंदर असा रथ. जिथं ती पोरग नामस्मरण करत बसलो ते तिथं रथ आणला आणि त्या पोराला पांडुरंगाने हाक मारले, हरिपाल. काय नाव होतं त्याचं? शास्त्रपार्याच्या पोराचं नाव हरिपाल होतं. त्यानं हरीला पाळला होता. हरिपाल खाली आला आणि भगवंतानं सांगितलं, हरिपाल मी देव आहे असतील रामकृष्ण हरी आणि मी जीव आहे असतील रामकृष्ण हरी. मग भगवंताच्या डोक्यात तूप फिरली, बाबा आपलं हे गिरायक नाही, संतांना आणल्याशिवाय हे सरळ होणार. म्हणून माऊलींचा धावा पांडुरंगानं केला. तेवढ्या तिथं माऊली प्रगट झाले आणि माऊलींनी सांगितलं हरिपालला, हरिपाल. जसा स्पर्श झाला तसा हरिपाल म्हणला, माऊली काय आहे? अरे बाबा हा विश्वाचा जनिता, याच्यासाठी सगळं जग येते. हा जगाचा जगन्नायक तुला भेटायला, त्याचं दर्शन तू घे. म्हणले का? अरे हा भगवंत आहे, तुम्ही सांगताय म्हणून दर्शन घे. आणि मग त्या सासुबाईच्या मुलानं भगवंताचं दर्शन घेतलं आणि हरिपालला त्या भगवंतानं सांगितलं, हरिपाल आता हा रथ संपूर्ण घे, हे सगळे ऐश्वर्य घे आणि घरी जाऊन सुखानं संसार कर. अवघाचे संसार सुखाचा करीन आनंदे भरीन ते लोक जाईन गे मायेचा या पंढरपुरा येथे न माहेरा. हे कधी घडलं? कधी घडलं? नाही, सद्गुरू भेटले. आपण त्याच्या तिसऱ्या चरणात तिसरे चरणात तुकोबाराय सांगतात, संत संग सर्वकाळ. संतांचे संगती मनोमार्ग गतीने आकळा वाचेपती येणे पडते. संत संग सर्वकाळ अखंड प्रेमाचा कल्लोळ पंढरीचा वार करी. वारी चुकुनी हरी सवार कुमाई.